माडप आदिवासी महिला छेडछाड प्रकरणी प्रशांत पाटील यांचा खुलासा. संपूर्ण प्रकरण गैरसमजातून झाल्याचे त्यांनी केले स्पष्ट. न्यायालयातून मिळाला जामीन. सामाजिक आणि सांप्रदायिक क्षेत्रात करत असलेल्या कामामुळे प्रतिमा मलिन करण्याचा होता हा प्रकार. झालेल्या आरोपासंदर्भात नार्को टेस्ट करण्याची तयारी. न्यायव्यवस्थेवर विश्वास असल्याचे स्पष्ट. प्रशांत पाटील यांना अग्निदिव्यातून सही सलामत बाहेर पडणार अशी खात्री. माडप ठाकूरवाडी येथील ठाकूर महिलेने प्रशांत पाटील यांच्या विरोधात खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे आपली छेड काढणे आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी तक्रार केली होती. त्या घटनेची दखल घेऊन आम्ही त्या महिलेने दिलेल्या माहितीप्रमाणे वृत्ताची मांडणी केली होती. त्यावेळी प्रशांत पाटील यांची बाजू मांडता आली नव्हती. त्या अनुषंगाने न्यायालयीन प्रक्रियेतून जामीन मंजूर झालेल्या प्रशांत पाटील यांनी आमच्या स्टुडिओत येऊन आपल्या बाबतीत घडलेल्या प्रकाराचा न्यायालयाच्या कक्षेत राहून वाहवाह केला आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारितेत कोणत्याही घटनेच्या दोन्ही बाजू मांडण्याची मुभा असली पाहिजे हे वास्तव जाणून प्रशांत पाटील यांना व्यक्त होण्याची आम्ही संधी दिली. या घटनेचा थेट परिणाम प्रशांत पाटील यांच्या वैयक्तिक जीवनावर होत असून आता न्यायालयाने या प्रकरणी जो काय निकाल देईल ते काय ठरवेल. तुर्तास प्रशांत पाटील यांना जे विषद करायचे आहे ते आपण पाहूया. सहज समाचार या आपल्या वृत्तवाहिनीद्वारे जे बातमी प्रसारित झाली त्या संदर्भात मी माझी बाजू मांडण्यासाठी आपल्या सहज समाचार या वृत्तवाहिनीमध्ये आलेलो आहे. मी विविध संस्था संघटनाशी संलग्न असल्यामुळे मला नेहमी अशा गावामध्ये वाड्यांमध्ये त्या विविध कार्यक्रमांसाठी जावं लागतं. मी स्वतः वारकरी संप्रदाय मालकरी किंवा वारकरी संप्रदाय असल्यामुळे शुद्ध शाकाहारी हे जीवन जगत असल्यामुळे लग्न समारंभाच्या निमित्ताने त्याने मला त्या ठिकाणी मी तिथे ठिकाणी गेलो होतो. त्यामुळे जे काय प्रकार घडला त्याच्यामध्ये मला बाजू मांडण्याची संधी मिळाली नाही. त्यावेळी माझा आवाज दबला गेला कारण का मी अशा अनेक वाड्यापाड्यांमध्ये किंवा गावोगाव गल्लीमध्ये ज्या काही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो आहे त्यामुळे त्या ठिकाणी मी जात असतो. त्या अनुषंगाने मी त्या ठिकाणी हळदी समारंभ लग्न समारंभाला गेलो असता हा जो प्रकार घडला त्याच्यामध्ये माझ्यावर माझा आवाज दबला गेला. इव्हन किंबहुना त्यावेळी माझी बाजू मांडून घेतली गेली नाही. ह्यामध्ये राजकीय षड्यंत्रच असल्यामुळे कदाचित गैरसमजुतीने हा प्रकार केला गेला. मी या घटनेसंदर्भीय प्रकरणामध्ये न्यायालयीन प्रक्रियेत आहे त्यामुळं मला ह्याबाबत अधिक जास्त बोलणे योग्य वाटत नाही. परंतु ज्यावेळी माझी बाजू मी माझ्यावर झालेला आरोप मी जेव्हा खोडून काढेन त्यावेळी सविस्तर म्हणणं मांडावं हे मी आपल्याकडे विनंतीच करीत आहे. आपल्या या प्रसारमाध्यमांद्वारे मी आपणास विनंती करतो आहे की माझी बाजू आपण मांडावीत आणि ती प्रदर्शित करावी जेणेकरून माझ्यावर झालेला जो काय आरोप आहे तो खोडून निघेल आणि योग्य तो न्याय प्रक्रियेला न्याय मिळेल ही मी आपल्याकडे आशा बाळगतो. ही जी घटना किंवा हा जो प्रकार घडला आहे हा अत्यंत दुर्दैवी घटना आहे. परंतु ह्याच्यामध्ये जर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जरी माझी सत्य बाजू जगासमोर यावीत किंवा मांडावीत जे सत्य आहे त्यासाठी न्याय प्रक्रियेतून मी नार्को टेस्ट जी काय जे असेल टेस्ट असेल त्याच्यातून देखील मी न्याय प्रक्रियेत जाण्याची माझी तयारी आहे. नार्को टेस्ट मी करण्यास तयार आहे. जर कोणाला संशय असेल किंवा अजून कितपत सत्य आहे जाणून घ्यायचं असेल तर ती देखील माझी तयारी आहे त्या संदर्भामध्ये.